सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं महिंद्रा फर्स्ट चॉईस मल्टी ब्रँड कार सर्व्हिस वर्कशॉप जैतापकर ऑटोमोबाईल्स। कुणकेश्वर आणि कोकणातील देवदेवतांच्या आशीर्वादानं नाणार प्रकल्प रद्द झाल्याचे मत खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केले। श्रीदेव कुणकेश्वराचे दर्शन घेतल्यानंतर ते बोलत होते। पाहुयात काय म्हणाले विनायक राऊत। जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं। आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने श्री क्षेत्र कुणकेश्वराची महायात्रा या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे साजरी होत आहे। या महायात्रेचं उत्कृष्टपणे नियोजन केल्याबद्दल आमचे किशोर पेडणेकर अध्यक्ष, आमचे वाळके माननीय वाळके साहेब, त्याचबरोबर इतर सर्व हे ज्या विश्वस्त मंडळाच्या नितीन या सर्व विश्वस्त मंडळाच्या मंडळींनी जी चोख व्यवस्था ठेवलेली आहे आणि दर्शन घेणाऱ्या भक्तांना समाधान मिळवून देण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे कौतुक करतो। आणि कुणकेश्वर यात्रेच्या निमित्ताने दर वर्षाला वाढणारी भक्तजनांची मांदियाळी पाहिल्यानंतर या ठिकाणी अधिकाधिक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आमचे पालकमंत्री दीपकभाई केसरकर, माननीय वैभव नाईक आणि मी सर्वजण आम्ही प्रयत्नशील आहोत। त्याचबरोबर या ठिकाणी या कुणकेश्वराच्या कृपेने, सर्व देवदेवतांच्या कृपेने या गिरिये, रामेश्वर आणि राजापूर या ठिकाणी येणारा हा विध्वंसक प्रकल्प जो होता त्याचे दुष्परिणाम अनेक बागायतीवर होणार होते, शेतीवर होणार होते, मानवी जीवनावर होणार होते। हा विध्वंसकारी प्रकल्प कायमस्वरूपी तो गाडून टाकण्याचं काम माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या विनंतीनुसार या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे। त्यांना सुद्धा भगवंताच्या कृपेने निरोगी दीर्घायुष्य लाभो अशी मी प्रार्थना करतो। धन्यवाद।